शुक्रवार को डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का 64वां महापरिवर्तन दिवस मनाया गया। इसी उपलक्ष्य में दक्षिण नागपुर के बॉलीवुड सेंटर पॉइंट के पास नीलेश चंद्रिका पूरे मित्र मंडल की ओर से बाबा साहब अम्बेडकर की प्रतिमा पर माल्यार्पण कर आदरांजलि दी गई। कार्यक्रम में शिवसेना पार्षद किशोर कुमेरिया, पूर्व भाजपा शहर अध्यक्ष सुधाकर कोहड़े और कांग्रेस प्रवक्ता अतुल लोंडे उपस्थित थे। आयोजकों की ओर से बाबा साहब को आदरांजलि दी गई। डॉक्टर बाबा साहब आंबेडकर यांच्या महापरिवर्तन दिनानिमित्त मी डॉक्टर बाबा साहब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो। डॉक्टर बाबा साहब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हा देश सुरू आहे, या देशाचं कामकाज सुरू आहे। या देशातला गोर गरीब दीन दलित पीडित सामान्य जनतेला अधिकार प्राप्त करून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिलेलं आहे आणि त्यामुळे या देशातील जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कदापि विसरू शकणार नाही। आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे, मी त्यांना या ठिकाणी विनम्र आदरांजली व्यक्त करतो। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते होते म्हणून आम्ही आहोत याची जाणीव, त्यांची जयंती असेल आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा त्यांच्या पुण्यतिथीचा सोहळा असेल असं राहून राहून जेव्हा जेव्हा संविधान वाचतो तेव्हा असं वाटतं की या देशामध्ये संविधान नसतं आणि ते संविधान लिहिणारे बाबासाहेब नसते तर तुमच्या आमच्यासारखे बहुजन कुठं राहिले असते असा प्रश्न नेहमी उभा होतो। आणि माझ्या लेखी बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं मानवरत्न आहेत, कारण की एका अशा समाजातून आले ज्याच्यामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत त्यांची प्रतारणा झाली तरी पण या देशासाठी भारतासाठी संविधान लिहिण्याची संधी त्यांना जेव्हा मिळाली तेव्हा त्यांनी कुठल्याही धर्मावर जातीवर प्रांतावर भाषेवर अशा गोष्टींवरून कोणावर अन्याय नाही होऊ दिला आणि हा भारत देश एक करण्याचं काम केलं। त्याच्यामुळे मी म्हणतो की खऱ्या अर्थानं मानवाचा पुत्र मानवरत्न जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत।